नमस्कार, मी सोनल्स किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. लवकरच गणपती बाप्पा आपल्या सगळ्यांच्या घरी येणार आहेत, तर उकडीचे मोदक हे बनलेच पाहिजे. तुम्ही जर फर्स्ट टाईम उकडीचे मोदक बनवत असाल तर यामध्ये छोट्या छोट्या टिप्स आणि योग्य प्रमाण या सर्व गोष्टी सांगितलेल्या आहेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मोदकाचं सारण बनवण्यासाठी 2 वाट्या ओला नारळ हा खोवून घेतला आहे, तो एका भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे. जेवढा नारळ घेतलाय त्याच्या अर्ध्या प्रमाणात म्हणजेच 1 वाटी आपण गूळ यामध्ये टाकूयात. गूळ हा बारीक करून घेतल्यामुळे तो या मिश्रणामध्ये एकजीव पटकन होतो. गूळ आणि खोबऱ्याचं मिश्रण हे व्यवस्थित मिक्स करून 10 मिनिटांसाठी आपल्याला बाजूला ठेवून द्यायचं आहे. मंद गॅसवरती आपण एक कढाई ठेवली आणि त्यामध्ये 1 चमचा खसखस टाकायची आहे. खसखस ही 3 ते 4 मिनिट मंद आचेवरती खरपूस अशी भाजून घ्यायची आहे. खसखस भाजून झाली की त्याला एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर आता कढाईमध्ये 1 चमचा साजूक तूप घालायचं आहे. तूप हे थोडंसं वितळलं की यामध्ये गूळ आणि खोबऱ्याचं जे मिश्रण आहे ते यामध्ये टाकून घेऊयात. गूळ आणि खोबरं अगोदरच मिक्स केल्यामुळे गूळ हा पटकन यामध्ये वितळतो. साधारणतः 2 ते 3 मिनिट मंद आचेवरती हे मिश्रण आपल्याला परतून घ्यायचं आहे. हे मिश्रण साधारणतः 3 मिनिट आपण छान असं परतून घेतले आणि एकजीव झाले. तर आता यामध्ये आपण जी खसखस भाजून बाजूला काढून घेतली होती ती यामध्ये टाकून घेऊयात. खसखस टाकल्यानंतरही आपल्याला 2 मिनिट हे मिश्रण परतून घ्यायचे. मिश्रण हे शिऱ्यासारखं थोडंसं लुसलुशीत आहे, तर त्याला थोडासा आणखी कोरडेपणा येऊपर्यंत याला मिक्स करत परतून घ्यायचे. गूळ हा व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपल्या या सारणाला छान असा गोडवा येतो. आपण पाहू शकता मिश्रण हे बऱ्यापैकी कोरडं झाले. आता गॅस बंद करायचा आणि यामध्ये एक छोटा पाव चमचा वेलची पावडर टाकायची. एक मोठा चमचा कोमट दुधामध्ये 10-12 केशरच्या काड्या भिजत ठेवल्या होत्या 15 मिनिटांसाठी, ते यामध्ये टाकून घेऊयात. केशरच्या काड्यामुळे आपल्या या सारणाला छान असा वेगळा असा फ्लेवर येतो. केशरच्या काड्या नसेल तर आपण यामध्ये केशर सिरपही टाकू शकतो. तोही नसेल तर हे पूर्णतः ऑप्शनल आहे, नाही टाकले तरी चालेल. सारण व्यवस्थित मिक्स केल्यानंतर त्याला एका बाउलमध्ये काढून घेऊयात. आता वळूयात महत्त्वाच्या स्टेपकडे, म्हणजेच उकड काढण्याकडे. एक जाड बुडाची कढई किंवा पातेलं घ्यायचे आणि ते गॅसवरती ठेवायचे मंद आचेवरती. कढई थोडीशी गरम झाली की यामध्ये 1 वाटी दूध आणि 1 वाटी पाणी टाकायचे. आपण दुधाऐवजी 2 वाट्या पाणीही घालू शकतो. मोदकाला पांढरा शुभ्र रंग येण्यासाठी आपण या ठिकाणी दूध वापरतोय आणि यामध्ये छोटा पाव चमचा तूप टाकायचे. तूप दुधामध्ये मिक्स करायचे आणि त्यानंतर आपल्याला गॅस हा मध्यम आचेवरती ठेवायचा आणि याची एक उकळी काढून घ्यायची आहे. दुधाला उकळी येते तोपर्यंत आपण तांदळाचे पीठ हे मोजून घेऊयात. 1 वाटी दूध आणि 1 वाटी पाण्यासाठी आपल्याला 2 वाटी तांदळाचे पीठ घ्यायचे. उकडीसाठी आपलं पाण्याचं, दुधाचं आणि पिठाचं प्रमाण हे योग्य असायला हवं, तरच आपली उकड ही छान बनते. चला तर आपल्या दुधालाही उकळी आलेली आहे. आता आपण गॅस बंद करायचा आणि यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं. यामध्ये आपण दूध वापरल्यामुळे गॅस बंद करायचा आणि त्यानंतरच आपल्याला मीठ टाकायचे, नाहीतर दूध हे फाटू शकतं. आता लगेचच यामध्ये आपलं तांदळाचं पीठ घालून घ्यायचे. तांदळाचं पीठ दुधामध्ये पटपट 2 मिनिट मिक्स करून घ्यायचे. पीठ हे दुधामध्ये व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर यावरती झाकण ठेवायचे आणि 10 मिनिट आपल्याला ही उकड अशीच बाजूला ठेवून द्यायची आहे. तयार वाफेवरच आपली ही उकड छान अशी उकडलेली आहे. आता ही उकड आपण एका मोठ्या परातीमध्ये ओतून घ्यायची. भांडं हे पीठ मळताना आपल्याला मोठंच वापरायचे, जेणेकरून यामध्ये व्यवस्थित हे उकडीचं पीठ मळता येईल. उकड ही गरम असतानाच मळून घ्यायची आहे, जेणेकरून ती चिकट होईल आणि मळता येईल. सुरुवातीला आपण याला पेल्याने किंवा वाटीने रगडू शकतो आणि त्यानंतर हाताने मळू शकतो, पण मी डायरेक्ट हाताने मळते. तुमच्या हाताला जर चटके बसत असेल तर सुरुवातीला 2 मिनिट आपण पेल्यानेच रगडावं. पीठ हाताला चिटकत असतं, त्यामुळे हातावरती थोडंसं तूप घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला ही उकड मळत राहायची आहे. आपल्याला जर पीठ खूप जास्त कोरडं वाटत असेल तर यामध्ये थोडंसं कोमट पाणी लावून आपण ही उकड मळून घ्यायची आहे. उकडीचे 2 भाग करायचे आणि आपण भाकरीसाठी जसं पीठ मळतो तसं हे पीठ मळत राहायचं आहे. उकड जेवढी जास्त मळली जाईल तेवढी आपली मोदकासाठी होणारी पारी ही पटकन बनेल. साधारणतः 7 ते 8 मिनिट आपण ही उकड छान अशी मळून घेतल्यानंतर याचा मस्त असा गोळा बनला आहे.
उकड ही परफेक्ट तयार झाली आहे की नाही हे कसं ओळखायचं, तर पिठामधला थोडासा गोळा घ्यायचा आणि त्यानंतर तो थोडासा मऊ करायचा आणि त्याची छोटीशी पारी बनवायची. जर पारीला आपल्याला क्रॅक जात नसेल तर आपलं पीठ हे व्यवस्थित मळलं गेलं आहे. आपण व्हिडिओमध्ये बघू शकतो अगदी याच पद्धतीने आपल्याला पारी बनवून बघायची आहे. जर आपल्याला वाटत असेल थोडेसे क्रॅक जातात तर आणखी 1-2 मिनिट हे पीठ मळून घ्यायचे. चला तर आपलं हे पीठ छान असं मळून झाले. त्याला एका भांड्यामध्ये काढून घेऊया आणि यावरती आपण एक रुमाल हा ओला करून त्यातलं पाणी काढून घेतले तो ठेवूया, जेणेकरून आपलं पीठ हे कडक होणार नाही. चला तर आपलं सारण आणि उकड दोन्हीही रेडी आहे. आपण आता मोदक करण्यासाठी घेऊयात. त्यासाठी एका भांड्यामध्ये थोडंसं तूप घेतलं मी. तर उकडीमधला लिंबा एवढा गोळा घ्यायचा आहे आणि त्याला दोन्ही हाताने छान असं गोलाकार बनवून घ्यायचे. उकडीचा गोळा छान असा मऊ झाल्यानंतर आपण बोटाला तूप लावून घ्यायचं आणि त्यानंतर हा गोळा थोडासा प्रेस करायचा आहे. आता या गोळ्याला कडेने आपल्याला अंगठ्याच्या सहाय्याने अलगद प्रेस करत याची पारी बनवून घ्यायची आहे. आपण काय करतो, मध्ये डायरेक्ट प्रेस करतो आणि त्यानंतर वरच्या साईडने प्रेस करायला जातो तर आपली पारीही व्यवस्थित बनत नाही. त्यामुळे सुरुवातीला कडेने छान असं अलगद प्रेस करत आतमधल्या साईडने अंगठ्याने दाबत त्याची छान अशी वाटी बनवून घ्यायची आहे. आपण पाहू शकता आपली पारी ही कडेने पातळ बनत चालली आणि मधल्या साईडला जाड आहे. तर आपण मधल्या साईडला हे दोन्ही अंगठ्याने अशी प्रेस करत ही पारी बनवत राहायची आहे. सुरुवातीला पारी बनवणं थोडंसं अवघड वाटतं, बट प्रॅक्टिस करत राहिली तर अगदी सहजरित्या आपण ही पारी बनवू शकतो. तर आपण पाहू शकता एकदम छान अशी या उकडीची वाटी तयार झाली आहे. तर यामध्ये आता सारण भरून घेऊयात. सारण हे थोडंसं जास्तच भरावं, नाही तर मोदक खाताना आपल्याला जास्त करून पीठच चवीला लागतं. तर आपण याला आता पाकळी करून घेऊयात. तर अंगठ्या शेजारच्या बोटाला थोडंसं तूप लावायचं आणि तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता अशा पद्धतीने खालपर्यंत आपल्याला पाकळी ही तयार करून घ्यायची आहे. थोडंसं एक बोटभर अंतर ठेवायचं आणि दुसरी पाकळी ही बनवून घ्यायची आहे. जेवढे आपण खालीपर्यंत पाकळी बनवू तेवढा आपला मोदक हा खूप सुबक आणि सुंदर दिसतो. अधेमध्ये गरज वाटल्यास बोटाला थोडंसं तूप लावायचं, जेणेकरून उकडीचं पीठ हे आपल्या बोटाला चिटकणार नाही आणि पाकळ्या ह्या छान पडतील. आपण या वाटीमध्ये सारण पाकळ्या पाडण्याच्या अगोदरही टाकू शकतो किंवा नंतरही टाकू शकतो. तर आपल्याला जेवढ्या जमेल तेवढ्या पाकळ्या या मोदकाला आपण करून घेतल्यात. आता वरच्या साईडने अलगद प्रेस करत त्याला शेंडी काढायची. मोदक आपल्याला प्रॅक्टिसने अगदी छान जमतो. सारण आतमधल्या साईडला थोडंसं प्रेस करत आणि पाकळ्या थोड्याशा सेट करत हा मोदक बनवून घ्यायचा आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता अगदी सुंदर असा मोदक तयार झाला आहे. बनवलेला मोदक साईडला ठेवून देऊया आणि याच पद्धतीने बाकी मोदकही बनवून घेऊयात. आपल्याला आणखी एक मोदक मी करून दाखवते. थोडासा लिंबा एवढा गोळा घ्यायचा, तो मऊ करायचा, प्रेस करायचा आणि त्यानंतर कडेने आपल्याला अंगठ्याने अलगद प्रेस करत याची वाटी बनवून घ्यायची. वाटी तयार झाली की यामध्ये हवं तेवढं सारण भरायचं आणि त्यानंतर याच्या पाकळ्या बनवून घ्यायच्या. मोदकाच्या पाकळ्या बंद करताना व्यवस्थित बंद करायच्या, नाहीतर मोदक शिजताना फुटू शकतो. याच पद्धतीने आपल्याला बाकी सर्व मोदक हे बनवून घ्यायचे. तर मी आता तुम्हाला साच्यामध्ये उकडीचा मोदक कसा बनवायचा ते दाखवत आहे. आपल्याला पाकळीचा मोदक जमत नसेल तर या पद्धतीने ही मोदक छान बनतात. तर साच्याला आतमधल्या साईडने सर्व साईडने तूप लावून घ्यायचे. त्यानंतर साचा बंद करायचा आहे. एक मोठा लिंबा एवढा गोळा घ्यायचा आणि तो साच्याच्या आतमध्ये ठेवायचा आहे आणि आतमधल्या साईडने सर्व साईडने पीठ हे एकसारखं प्रेस करून घ्यायचं आहे. आतमधल्या साईडला एकदम पातळ लेअर बनेल असं प्रेस करून याचं पीठ एक्स्ट्राचं पीठ बाहेर काढायचं आहे. आता यामध्ये बसेल तेवढं यामध्ये सारण भरून घ्यायचं आहे. सारण भरल्यानंतर वरचं एक्स्ट्राचं पीठ आहे ते या अशा पद्धतीने आपल्याला
जमा करून घ्यायचे। साचा हा आता अलगदरीत्या आपल्याला बाहेर काढून घ्यायचा आहे। साच्याला तूप लावल्यामुळे आपला मोदक हा साच्याला चिटकत नाही आणि पटकन निघतो। तर आपण पाहू शकता एकदम सुबक आणि सुंदर मोदक बनलाय। तर या पद्धतीने आपण पाकळीचे आणि साच्याचे मोदक सर्व मोदक बनवून घेतलेत। आता त्याला आपण वरच्या साईडने एक एक केशरची काडी ठेवूया, जेणेकरून आपल्या मोदकावर केशरची काडी ही खूप सुंदर दिसेल। मोदक हे आपण चाळणीमध्ये उकडणार आहोत, तर त्यासाठी चाळणीला खालच्या साईडने तूप लावून घेऊयात। खरं तर मोदक उकडण्यासाठी चाळणीमध्ये केळीचं पान किंवा हळदीचं पान ठेवतात, पण आता माझ्याकडे नाही, तर मोदक चिटकावे नाही म्हणून मी खालच्या साईडला तूप लावले आणि त्यावरती मोदक थोडीशी जागा ठेवून देऊयात। जेवढे बसतील तेवढे मोदक आपण चाळणीमध्ये ठेवलेले आहेत। तर आता आपण याला उकडण्यासाठी ठेवूया। तर एका पातेल्यामध्ये 1.5 ग्लास पाणी हे मी उकळून घेतलं आणि त्यावरती ही चाळण ठेवायची आणि यावरती झाकण ठेवून साधारणतः 10 ते 12 मिनिट मध्यम आचेवरती आपले हे मोदक उकडून घ्यायचे। तर 10-12 मिनिट झालेले आहे। आपण गॅस बंद करूया आणि मोदक हे उकडले आहे का चेक करूया। आपण पाहू शकता केशरच्या काड्यांमुळे एकदम छान आणि सुंदर हे मोदक दिसत आहेत। तर दुसरी बॅचही आपण मोदकाची याच पद्धतीने शिजवून घ्यायची आणि त्यानंतर आपले सर्व मोदक हे तयार झालेत। आपण पाहू शकता। तर यांना आता आपण एका ताटामध्ये छान असे काढून घेऊयात। तर हा आजचा व्हिडिओ नक्कीच तुम्हाला आवडेल आणि हे उकडीचे मोदक ट्राय करून बघा आणि तुमचा अनुभव मला कमेंटद्वारे नक्की कळवा। चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत। तोपर्यंत नमस्कार।